रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शिवगर्जना महानाट्याच्या पहिल्या दिवशीच्या तुफान गर्दीनंतर शनिवारी सुद्धा या नाटकाचा प्रयोग हाऊसफुल होणार आहे। शनिवारी आणि रविवारचे दोन्ही प्रयोग हे हाऊसफुल होणार आहेत। त्यामुळे कालच्या तोवा गर्दीनंतर शनिवारी आणि रविवारच्या दोन्ही प्रयोगांना फार मोठी गर्दी उसळणार आहे। शिवगर्जना महानाट्याचा कालचा प्रयोग हा प्रचंड हाऊसफुल झाला होता। सुमारे 70 ते 80 हजार पेक्षा जास्त लोकांनी एकाच वेळी नाट्यप्रयोग बघितला होता। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासह रत्नागिरी, कर्नाटक आदी भागातून मोठ्या प्रमाणात हे नाटक बघण्यासाठी लोक कुडाळात दाखल झाले होते। खास लोक आग्रहास्तव या नाटकाचे अजून 2 प्रयोग होणार आहेत। अजून 2 दिवस शो वाढवण्यात आले असून शनिवारी 18 मार्च आणि रविवारी 19 मार्चला हे 2 जादा शो होणार आहेत। तरी प्रेक्षकांनी वेळेत उपस्थित राहण्याचं आवाहन विशाल सेवा फाउंडेशन आणि भाजप सिंधुदुर्गच्या वतीनं विशाल परब यांनी केलं। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।